नमस्कार मंडळी, सुंदर असा घाट आम्ही कव्हर केला. हा नाशिकचा महामार्ग आहे. आम्ही पुण्यावरून निघालो होतो आणि बघू शकता किती सुंदर वातावरण आहे. पण गोष्ट अशी आहे की आमच्या गाडीचं टाटा पंच टायर पंक्चर झालं. थोडा रस्ता खडबडीत किंवा नाही सांगू शकत, पण बघू शकता तुम्ही टायर पंक्चर झालेलं आहे आणि आता माझं मिस्टर ते चेंज करतात. तर असं एक इंडिकेटर आपण लावलेलं आहे की काम चालू आहे. एक इशारा दिलेला आहे, रोडवर ठेवलेला आहे. ही सीएनजीच्या टाकीच्या खाली स्टेपनी असते. लेटेस्ट मॉडेलमध्ये सिलेंडरच्या खाली देण्यात आली. आपण आता रिमूव्ह करतोय पहिल्यांदा. हे असं पूर्ण फिरून घेतल्यानंतर हे स्टेपनी अशी खाली येते. पहिल्यांदा झाले आमच्या गाडीसोबत असं. व्यवस्थित बाहेर काढले. आणि टॉमी हा जॅक आणि हा टॉमी. तर आता हे वरती शिफ्ट करायचे जेणेकरून आपण चाक काढू शकू आणि आपलं नवीन चाक इथं फिट करू शकू. त्यासाठी तर तो एक तुम्ही जॅक लावू शकता. असा पॉइंट तुम्हाला गाडी दिसेल. प्रत्येक गाडीचा वेगवेगळा असतो, पण आपण बघायचं, चेक करायचा जॅक लावायचा पॉइंट आणि असा लावल्यानंतर असं ऍडजस्ट करून घ्यायचा. ते दोन कनेक्ट झाले पाहिजे, जेणे की आपण परत टॉमने जेव्हा रोटेट करू तेव्हा ते वरती जाईल गाडी. ओके, आता तुम्ही बघू शकता हळूहळू गाडीवर जाते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे स्क्रू जर आधी काढून घेतले तर ते तुम्हाला फोर्स कमी लावावा लागेल. जर तुम्ही चाक स्लिप होणार नाही. हा, आणि टॉमी पण स्लिप होणार, म्हणजे जॅक स्लिप होणार नाही. सो इट्स ऑलवेज म्हणजे बेटर की तुम्ही आधी स्क्रू जर काढून घेतले तर ते लूज करून घ्यायचे, सॉरी. आणि मग तुम्ही परत चाक बसू शकता. इथले स्क्रू लूज करून घेतलेले आहेत आणि आता हे आपण ऑलरेडी सेट केलं होतं जॅक. आपण आता हळूहळू वर घेतो. तर मगाशी दाखवल्याप्रमाणे हा असा एक आज हे एक इंडिकेशनसाठी एक ट्रँगलही दिला जातो. तर ते ऑलवेज आपण ठेवू शकतो जेव्हा आपलं आपण गाडीवर काम करत असतो किंवा रोड साईड गाडी आहे आपली असं त्यावेळेस. तर ह्या गोष्टी प्रायमरीली आपल्याला माहीत पाहिजेत की जेव्हा आपण गाडी चालवत असताना त्याच्यासोबत सुद्धा की गाडीचे असे इश्यूज येऊ शकतात आणि ते सॉल्वही करता आले पाहिजे. कधी एखादं गॅरेज जवळ असतं नसतं, पण हे जे प्रायमरी गोष्टी आहेत त्या गोष्टी माहीत पाहिजेत. जसं बघू शकता, असं वर आलंय चाक आता, जे की आपण इझिली काढू शकतो आणि दुसरं चाक लावू. आता इथे आपल्याला जास्त फोर्स लावावा लागणार नाही. इझिली आपले स्क्रू निघतील. स्क्रू काढून घ्यायचे व्यवस्थित. जर हजबंड चाक काढत असेल तर वाईफने सगळे स्क्रू जवळ ठेवायचे, गोळा करून ठेवायचे. बघू शकता मागच्या चाकाला काय म्हणतात तो, हे बघा, हे
वर्ष झाले. आपण आता हे जवळपास काढूनच घेऊया किंवा असं बघायचं आपण कुठलं काढलंय आणि कुठलं लावायचं. सर्वात महत्वाचं म्हणजे काय की जेव्हा पंच आपण हे बघतो तर त्याला जेव्हा पंच जे सेकंड टॉप मॉडेल आहे त्याला हे हायपर सील कव्हर येतात आणि हे जे आपण लावतो जे काही स्टेपनी लावतो दॅट इज ते टेम्पररी पर्पजसाठी. तर तुम्ही ट्राय कराल की ॲज अ हायपर सील ते कव्हर काढून त्याला लावा, पण त्याच्यावर क्लिअरली इन्स्ट्रक्शन्स आहेत की हायपर सील कव्हर लावू नका. त्यामुळे शक्यतो जेव्हा पंक्चर होईल तेव्हा बेस्ट इज की लवकरात लवकर पंक्चर काढून घेणे आणि ते फिट करणे. आणि इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा. आणि याचं स्पीड लिमिट सुद्धा त्यांनी मेन्शन केले की 80 किलोमीटर मॅक्सिमम तुम्ही म्हणजे अति फास्ट पण नाही चालू शकत या टायरवर. हे फक्त तुम्हाला काही वेळासाठीच ते हेल्पफुल आहे, पण रेकमेंडेड आहे की पंक्चर लवकरात लवकर काढणे आणि चेंज करणे. असं चाक फिट पॅक करून घेतलं. आता आपण फक्त ते नट लावून घेऊया. क्रॉसमध्ये थोडंसं टाईट करून घ्यायचं, कारण आपण जॅक लावलेला आहे. जॅक काढल्यानंतर पुन्हा एकदम सगळ्यात जास्त टाईट करायचं, ते विसरायचं नाही टाईट करायला, कारण जॅक आता लूज होतं त्याच्यामुळे. आपण ते टायर इन्फ्लेटर वगैरे आहे आपल्याकडे. टायर इन्फ्लेटर दाखवून आधी. आपल्याकडे टायर इन्फ्लेटर आहे, पण टायर जरा फाटल्यासारखा दिसला त्यामुळे आपण बदलला. नाहीतर आहे याच्यामध्ये आपण रिपेअर करू शकलो असतो. टायर इन्फ्लेटर म्हणजे नक्की काय? हवा भरतो तो आणि त्याच्यामध्ये एक सोल्युशन असतं ते जातं गाडीच्या याच्यामध्ये. म्हणजे जर मिनिमल पंक्चर असेल किंवा काय पंक्चर असेल तर ठीक आहे, करू शकतो ते. टायर बदलायची गरज नाही, पण फुटल्यासारखं वाटल्यामुळे आपण बदललाय टायर, बाकी काही कारण नाही या केसमध्ये. हो बरोबर. ते आपल्याला आयडेंटिफाय करता आलं पाहिजे की आपला प्रॉब्लेम कोणत्या लेवलचा आहे. तर इथे जरा खूप दबलं होतं टायर आणि जेव्हा चेक केलं तेव्हा ते फुटले होतं. पहिल्यांदा मी दाखवलं होतं तसं. तर डिपेंड ऑन आणि काय म्हणा तुम्ही पहिले टायर इन्फ्लेटर याची सुद्धा तुम्ही माहिती घेऊ शकता अजून की कसं काय आपण वापरू शकतो. पण